नमस्कार, मी काव्या पोवार. दैनिक गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यावर्षी संपूर्ण देशभरामध्ये 5 राज्यांसाठी विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या विधानसभा निवडणुकांचं जे वेळापत्रक आहे ते सुद्धा जाहीर झालेलं आहे आणि गोव्यामध्ये सुद्धा 14 फेब्रुवारीला एकाच टप्प्यामध्ये ही निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकांसाठी आता संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्याला तयारी करताना दिसून येते. जे राजकीय पक्ष आहेत किंवा जे नेते आहेत त्यांनी कंबर कसली आहे आणि आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आता सर्वच नेते घरोघरी जाऊन आपला प्रचार करताना दिसून येत आहेत. लोकांचे मुद्दे असतील, लोकांचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपण आश्वासन देत आहेत. गोव्यातला सत्ताधारी पक्ष भाजप पुन्हा एकदा सत्तेत येण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना आपल्याला दिसून येतो आहे आणि सत्ताधारी पक्ष भाजप पुन्हा सत्तेत येऊ नये यासाठी इतर पक्ष प्रयत्न करताना दिसून येत आहेत. याच संदर्भात भाजप पक्षाची काय धोरणं असणार आहेत, भाजप पक्षाचा काय अजेंडा असणार आहे हे आम्ही जाणून घेतलं आहे. भाजपचे गोवा प्रभारी आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून. आज देवेंद्र फडणवीस यांनी गोमंतकला भेट दिली आणि विविध विषयांवर त्यांनी आमच्याशी चर्चा केली. या चर्चेमध्ये आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केले. गोव्यातले महत्त्वाचे काही मुद्दे म्हणजे भाजपमधल्या नेत्यांनी किंवा ओव्हरऑल नेत्यांनी केलेलं पक्षांतर. आपण स्पेसिफिकली जर भाजपबद्दल बोलायचं झालं तर भाजपची पहिली यादी जाहीर झाल्यानंतर स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांचे पुत्र उत्पल पर्रीकर यांनी पक्षाला रामराम केला आणि अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय केला होता. त्यांच्या पाठोपाठ माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनीही पक्षाला पाठ दाखवली. तर या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पक्षासोबत राहण्याची विनंती केली, पण दोघांनीही आपल्या मतावरच ठाम राहून आपलं म्हणणंच खरं केलं. तर या संदर्भात पक्षाला याचा काही परिणाम झाला आहे का किंवा पक्षावर याचा काही फरक पडला आहे का हे सुद्धा आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलं. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ही 2 महत्त्वाची माणसं पक्षात असणं खरं तर गरजेचं होतं या निवडणुकीसाठी, पण आता त्यांनी पक्ष सोडल्यामुळे भाजप पक्ष काहीच करू शकत नाही आहे. पण तरीसुद्धा जी निवडणूक आहे ते पक्ष चांगल्या पद्धतीने लढवणार आहे, कारण पक्षाचं धोरणच हे आहे की जनतेचा विकास साधणं. गोव्यातल्या जनतेसाठी भाजप पक्ष मनोहर पर्रीकरांपासून किंवा त्याच्या आधीपासून तत्पर होता आणि आत्ताही तत्पर राहणार आहे. या संदर्भात त्यांनी अनेक मुद्दे हाताळले, जसे की खाण व्यवसाय. खाण व्यवसाय हा सध्या तर चर्चेतला मोठा मुद्दा आहे, कारण या व्यवसायावर अनेकांचा रोजगार जो आहे तो अवलंबून आहे. तर हा व्यवसाय सरकार कधी सुरू करणार आहे या संदर्भात पण त्यांनी आपली माहिती सांगितलेली आहे, शिवाय नोकर भरतीची माहिती सांगितलेली आहे आणि एकंदरीत जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. शिवाय ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांनी विरोधकांवर सुद्धा निशाणा साधला आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे इतर पक्ष आहेत ते मोठमोठी आश्वासनं देत आहेत किंवा ज्या योजना राबवण्याच्या घोषणा करत आहेत, तर जनतेने त्यांना सवाल केला पाहिजे की या सगळ्यांसाठी ते आर्थिक निधी कुठून उपलब्ध करणार आहेत, कारण आत्ता सध्या ते त्यांच्या भागामध्ये या योजना राबवल्या जात आहेत का हे सुद्धा जनतेने पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्यामुळे भाजप पक्ष हा बहुमताने विजयी होणारच आहे असा विश्वाससुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे, कारण भाजप पक्ष फक्त खोटी आश्वासनं न देता सर्व गोष्टी कृतीमध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. ही संपूर्ण मुलाखत जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटला आणि यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. या आमच्या साईट्सवर आणि चॅनलवर ही संपूर्ण मुलाखत आहे, ही तुम्ही पाहून तुमचं म्हणणं काय आहे, एक नागरिक म्हणून आणि एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, भाजप पक्ष पुन्हा सत्तेत येणार का किंवा भाजप कोणत्या पक्षानं यावर्षी विजयी झालं पाहिजे आणि विजयी झालेल्या पक्षाकडून किंवा पुन्हा नवीन स्थापन होणाऱ्या सरकारकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत हे आम्हाला कळवायला विसरू नका. कारण लोकप्रतिनिधींचं म्हणणं हे माध्यमांच्या तर्फे म्हणजे पत्रकारांच्या तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचत असतं, पण लोकांचं म्हणणं काय आहे, मतदारांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे एकंदरीत आत्ताच्या राजकारणावर, सत्ताधारी पक्षावर आणि नवीन येणाऱ्या सरकारवर तुमचं म्हणणं काय आहे, तुमच्या अपेक्षा काय आहेत हे आम्हाला कळवायला विसरू नका. तुमचं मत नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा आणि त्यासाठी पाहत रहा दैनिक गोमंतक. धन्यवाद.